महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील टाकळीवाडी या गावात नव्याने निर्मळे समाजाची ताईबाई मंदिरे मानण्यात आली आहेत. यावेळी रोहिदास समाजातील सरिता निर्मळे, शोभा निर्मळे, चंद्राबाई निर्मळे, रेशमा निर्मळे, संगीता निर्मळे या विधवा महिलांना सुहासिनीचा मान देऊन त्यांच्या हस्ते देवीची पूजा करून मंदिराच्या वास्तुशांतीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रोहिदास समाजाचे सेवानिवृत्त कॅप्टन रमेश निर्मळे म्हणाले की आज आपल्या महाराष्ट्र देशामध्ये येरवाड गाव यांनी जे विद्वांसाचे प्रताप मांडण्याचे जे कार्यक्रम आयोजला आहे तोच आज आपल्या गावामध्ये आमच्या गाव ताईबाईचे मंदिर जीर्णोद्धारासाठी जे सुवासिनीचा कार्यक्रम घेतलेला आहे त्यामध्ये आपण विधवा महिलांचा समावेश केलेला आहे व पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये व भारत देशामध्ये बायकांना असाच महिलांना असाच सन्मान मिळावा अशी आम्ही आशा करतो. ताईबाई मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आमच्या चमत्कार समाजाच्या वतीनं व गावच्या वतीनं विधवा महिलांना पूजेसाठी जे अर्पित केला ते सर्वात देशामध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये खरोखरच नावलौकिक होण्यासारखं काम आहे. हेरवाडमध्ये फक्त ठरावाच्या माध्यमातून त्यांनी कृती केली. आम्ही प्रत्यक्ष महिलांना हिथं आणून देवीचे जीर्णोद्धाराचं काम त्यांच्या हस्ते केलं. खरोखरच हे सन्माननीय बाब आहे आणि इथून पुढं ज्या महिला विधवा महिला आहेत खरोखरच ते लग्न करण्या विवाह करण्याची इच्छुक आहेत त्यांना आपण ग्रामपंचायतीतर्फे प्रोत्साहनपर 10,000 अनुदान देऊ एवढं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं व गावकऱ्याच्या वतीनं मी घोषित करतो. गावामध्ये ताईबाईचे मंदिर स्थापन केले. या रेखीचे जे सुवासिनीचा कार्यक्रम ठेवला आहे ते अगदी योग्य ठेवला आणि चांगल्या पद्धतीने झाला आहे ह्यात आम्हाला खूप आनंद आहे. तर अशाच ताज्या अपडेट्ससाठी स्पीड न्यूज लाईव्ह 24 चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.